हाय, स्नेहल्स रेसिपीजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आजची आपली नवीन रेसिपी आहे ढाबा स्टाईल अक्का मसूर. आणि चला तर आपण त्याची प्रोसेस बघूयात. आपण 250 ग्राम मसूर घेतलेला आहे, म्हणजेच 1 वाटी मसूर घेतलेला आहे आणि स्वच्छ धुवून आपण तो थोडा वेळ भिजत घालायचा आहे, जोपर्यंत आपण मसाला करतो तोपर्यंत. आता आपण बारीक चिरून कांदे, हे जे कांदे आहेत ते 2 बारीक चिरून मध्यम आकाराचे घेतलेले आहेत फोडणीसाठी. आणि हा जो कांदा आहे ते आपण 4 कांदे घेतलेले आहेत पेस्टसाठी आणि तेही आपण मध्यम आकाराचे घेतलेले आहेत. आणि दोन्हीही कांदे आहेत ते आपण 250 ग्राम मसूरसाठी घेतलेले आहेत. आणि जे कांदे आपण 4 चिरलेले आहेत त्याची आपण पेस्ट करून घेणार आहोत. आणि पेस्ट करताना थोडंसं अर्धा इंच आलं आणि 4 ते 5 लसणाच्या पाकळ्यासुद्धा आपण त्या कांद्यामध्ये टाकायच्या आहेत आणि मिक्सरला बारीक करायचं आहे. पूर्ण बारीक फाईन पेस्ट करायची आहे त्या 4 कांद्यांची. आता आपण फोडणी करूयात. 1 वाटी मसुरासाठी आपण अर्धा पळी तेल घातलेलं आहे, अर्धा पळीला थोडंसं जास्तच. आणि जे 2 बारीक चिरून घेतलेले कांदे आहेत ते आपण फोडणीसाठी घालतोय. थोडासा ब्राऊन कलर होईपर्यंत आपण कांदा भाजून घ्यायचा आहे. तुम्ही प्लीज ही रेसिपी करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आता 2 मिरच्या हिरव्या घातलेल्या आहेत. आता आपण लाल तिखट 1 ते 1.5 चमचा घालायचा आहे पोह्याचा, अर्धा चमचा मीठ आणि एकसारखं परतत राहायचं आहे. हा मसूर आपण भिजवून घेतलेला आहे, जो आपण आता त्यात परतणार आहोत. हे 250 ग्राम मसूरचं प्रमाण आहे, अगदी करेक्ट. 5 मिनटं मसूर भाजल्यानंतर आपण कांद्याची पेस्ट जी केलेली होती ती आपण पेस्ट घालणार आहोत. आणि त्याच्याबरोबरच अर्धा चमचा आपण सोडा वापरायचा आहे, खाण्याचा सोडा. आणि आता मसूर आपण एकसारखा परतायचा आहे. 1 वाटीसाठी आपण 3 वाट्या पाणी घालणार आहोत. 3 ते 3.5 सुद्धा चालतील, पण जर घट्ट वाटला तर नंतर तुम्ही अर्धी वाटी पाणी गरम करून वापरू शकता. 250 ग्राम मसूरसाठी आपण 3 वाट्या पाणी घालतोय. एकसारखं व्यवस्थित हलवून आता आपण शिट्टी करून घ्यायची आहे. साधारणतः 4 ते 5 शिट्ट्या आपण करायच्या आहेत मसूरला. आपल्या शिट्ट्या झालेल्या आहेत. हा बघा मसूर मस्त शिजलेला आहे. आता एका बाउलमध्ये आपण तो काढून घेऊयात. झटपट आणि इन्स्टंट रेसिपी आहे. एका बाउलमध्ये आपण मसूर ओतून घेतलेला आहे. आता आपण फोडणी करायची आहे. 1.5 ते 2 चमचा आपण पोह्याचा तेल घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपण 1 चमचा लाल तिखट घालणार आहोत, जे कटासाठी आपल्याला लागणार आहे. 1 चमचा आपण लाल तिखट घातलेला आहे, जे आता आपण तो कट करूयात. मस्त खूप छान आणि खमंग असा वास सुटलेला आहे मसूरचा. तुम्ही प्लीज ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि प्लीज मला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि रेसिपीसुद्धा करायला विसरू नका आणि कमेंट करायला सुद्धा विसरू नका. थँक्यू.